सॉरी, कोकणची प्रीती आहे या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लवकरात लवकर जॉईन व्हा. कमेंट करा आणि कमेंट करा. कुठून आहात सांगा. हाय धीरज, हाय, कसा आहेस तू? स्वागत आहे धीरज दादा. ए धीरज बाबा, तुझं स्वागत आहे र. इंडिया. हॅलो धीरज, जेवलास का? स्वागत आहे. येऊ का म्हणलं? भक्तीताई या की ओ, या या या. कसे आहात भक्तीताई? काय म्हणताय भक्तीताई? स्वागत आहे. होळी संपली का भक्तीताई? होळी संपली का? हाय. इंडिया. भक्तीताई म्हणते मी बरा आहे. आमचे व्हिडिओ बघा की म्हणलं. मला आता ना तुमचे व्हिडिओ भेटणं मुश्किल आहे. प्लीज एक कमेंट करा ना, म्हणजे मला नाही तर खूप कुठल्या तरी म्हणजे ह्याच्यावर बघावे लागणार, मला शोधून शोधून काढावे लागतील. त्यामुळे मला एक कमेंट करा, मी बघते जाऊ शकते, कमेंट करते मग तुम्हाला. धीरज गॉडफादर दादा म्हणताय रंगपंचमी संपली आमची, होळी काय? होळी संपली काल, रंगपंचमी होती ना काल. इंडिया कशी जिंकली, भारी ना. गॉडफादर हॅलो. हॅलो गॉडफादर, स्वागत आहे तुमचं. माझा कॅमेरा खराब झालाय की स्वागत आहे. धीरज दादा म्हणतो बाय बाय. अरे धीरज, चालला का रे भावा? एवढ्या बेगीना का चालला? पटापट सर्वांनी लाईक करा. प्रियाताई गो काय रांधतोय? छोले ठेवलंय उकडत, कुकरला लावलंय, अडे चपाती करतोय, पोरं गँक घेऊन इलय. स्वागत नहीं करोगी हमारा? हाय इश्क वाला, हाय इश्क वाला, खूप खूप स्वागत असा. कोकणची प्रीती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करता. येवा कोकणात, या कोकणचा प्रीती असा. कोकणच्या प्रीती ओळखताच काय तुम्ही? कोकणात कोणाक येऊचा? तुमका येऊचा, तुमका येऊचा, तुमका येऊचा, तुमका येऊचा. सुनील दादा म्हणताय तुम्ही पण मॅच बघता का? हा अहो, कालचं जोक सांगते. माझे मिस्टर ना कानात हेडफोन घालून ना मॅच बघत होते माझ्या ट्रायपॉडला लावून, आणि काम म्हणजे इस्त्री वगैरे करत होती. ए शॉट आला, शॉट, ए सिक्सर सिक्सर. मी अचानक त्यांना काय होतंय मध्ये मध्ये. परत काहीतरी शांत झाले की परत थोड्या वेळाने यस यस. अरे मी कसली अंग काढायची, म्हटले काय हळू बोला, हळू तरी हे करा. एवढे नुसते एकदम उचलत. आणि नंतर जे इंडिया जिंकली, कालच्या लाईव्ह मध्ये आपण बोललेलो ना की आज इंडिया जिंकणार, आपण सगळ्यांनी प्रे करूया, आणि तशीच इंडिया जिंकली. येस, हिप्पी फुरे. फकीरापा मोरे म्हणतात हाय फकीरापा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. इश्कवाला लो म्हणते कालची आपली फायनल पहिली का? काय पाहिली का? हा पाहिली. निलेश दादा नमस्कार. नमस्कार इले नमस्कार ताई, मस्त जिंकलो काल. येस, मी लगेचच शॉर्ट बनवले. माका माहिती होतं, मी आधीच बनवून ठेवलेलं आहे माझ्या याच्यासाठी शॉर्ट की. आणि कालच्या लाईव्ह मध्ये पण सांगितलेलं की आपली मॅच आपण जिंकतलो, इंडिया जिंकतली म्हणजे जिंकतली. लय भारी मजा वाटली. थोडे जो फटाक्यांचं वर्षाव सुरू झालो ना, काय सांगतलो, लय भारी. पाकिस्तान जळला असतला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा.
पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कमेंट करा सर्वांनी लवकरात लवकर. कमेंट करा सर्वांनी. कमेंट का येत नाहीये, थांबल्या. आमचा दोघांचा पण तसाच चालू होता. निधी आणि मी सेम काल धमाल धमाल काल. हा मग काय मजा मजा. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉन वर क्लिक करा. कमेंट करा सर्वांनी. आणि कुठून लाईव्ह पाहताय हेही नक्की सांगा. सुरू केलंय जिंकून तसा तर एकदम आन बान शान. येस दादा येस, लय भारी. पटापट कमेंट करा सर्वांनी. पटापट कमेंट करा मंडळी. जॉईन व्हा. बेल आयकॉन वर क्लिक करा. लय मजा येईल काल. मला काल लोक सांगायला लागली नको नको संध्याकाळी लाईव्ह कोणी घेऊ नको, मॅच असतं. आम्ही मॅच बघतलो. लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची प्रीतियाला जॉईन व्हा. बेल आयकॉन वर क्लिक करा. आपलं रोज लाईव्ह असतं. आणि मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुझ्या बॅग मध्ये आता काय शिजता शिजता मग किती शिट्टी झाली. गॅसवर लक्ष दी. गॅसवर असा लक्ष माझं शिजाने आणखी होणे शिजते. कच्चा खाऊचा काय माका. लेडीज किती पण काम करत असली तरी त्या कुकरच्या शिट्टीवर लक्ष असतं. डोंट अंडर एस्टिमेट ऑफ माय पॉवर. दत्तात्रय दादा म्हणतायत हाय. हा देतात दत्तात्रय दादा. नमस्कार, स्वागत आहे. ओके फोर्थ राउंड किया तो सुप्रिया. ओके सुप्रिया दीदी के लाईव्हला गेलेलात का. काय बनवतो हस. अरे छोले आणि चपाती. माझा उपवास. सो छोले और चपाती चपाती चपाती. येच निलेश दादा जेवू की जेवू की. गरम होऊ लागला हडे. गेली थंडी बाबा. मला थंडीच आवडता, गरमी नको. कसे काढायचे दिवस आता गरमीत. मुंबईत पण गरम होत असताला मा. हाय वहिनी. हाय सुयश. हाय सुयश. कसं असंय भावा. निलेश दादा म्हणतात काय बनवतो. अरे छोले बनवते. छोले जम्मूचे छोले लई कडक दिसतात. होय काय. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा. इश्क वाला लोग म्हणता नहीं गया तो यहाँ आके बोलेगी इश्क वाला लोग मेरे लाइफ में आ नहीं रहा है, झूठा है लोग बोलेगी. अच्छा किया तुम जाकर आ गए सुप्रिया दीदी की लाईव्ह पर. दत्तात्रय काय चालले आहे दादा. जेवण चालले आहे, या जेवायला. दत्तात्रय दादा कुठून आहात तुम्ही. लाइक करके वापिस आ गया. ओके मैं आज गई नहीं सुप्रिया दीदी के लाइव पर, नहीं तो मैं लाइक करके आती हूँ, लेकिन आज गई नहीं. टाइम ही नहीं मिला मुझे. माझं ते दुसरं चॅनल आहे त्याच्यावर कॉमेडी शॉर्ट टाकायचे असतात, त्यामुळे त्या बनवायचे असतात. लॉंग व्हिडिओ बनवायचे असतात.
फुल ना बिझी झाले, बिझी. आणि माणसाने ना बिझीच राहावं, है ना. खरं आहे, माणसांनी ना बिझी राहायला शिकावं. जेव्हा तुम्ही बिझी असता, बिझी नसताना, तेव्हा ह्याला फोन त्याला फोन करायचा आणि उगाच लोकांचं टेन्शन आपण घ्यायचं, किंवा इकडे काय चाललंय तिकडे काय चाललंय हे बघण्यापेक्षा ना आपण आपल्या लाईफमध्ये एवढं बिझी व्हायचं की आपल्याला दुसऱ्यांचं म्हणजे दुसऱ्यांच्या लाईफमध्ये काय चाललंय हे बघायला सुद्धा वेळ असता का म्हणे. हा मी लाईफचा फंडा म्हणजे हे केलाय, म्हणतात ना आत्मसात केलाय लाईफचा फंडा. तर तुम्ही खुश पण राहाल. 10 जणांना फोन करा बघा, आपलंच रडगारानं सांगत बसणार माणसं ती. आणि त्यामुळे तुमच्या लाईफमध्ये पण ना तसाच, जर तुमच्या लाईफमध्ये जर चांगली पॉझिटिव्ह माणसं असतील ना तर नक्कीच त्याचा उपयोग तुमच्या लाईफमध्ये चांगला होतो. आणि जर तुमच्या लाईफमध्ये अशी स्वतःचं रडगारानं गाणारी असतील तर त्याचा फायदा खरंच तुमच्या लाईफवर नक्कीच होणार. तुम्ही हळूहळू तसे बनायला सुरुवात करता, हे मला आता कळायला लागलंय. काय मंडळी, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? हाय प्रथमेश दत्तात्रय दादा, नाही सॉरी कोण भावा सुयश भावा, लाईट करके वापरे सगळे. ओके होय ताई, होळी पेटली, गरमी चालू, मुंबईत पण कडक गरमी चालू. बापरे, पण जाणवतं. आम्ही कूलर बिरल लावून सुरुवात केली. हो थँक्यू दत्तात्रय दादा. चॅनलला नक्की जॉईन व्हा, ज्यामुळे तुम्हाला माझं रोज बोलणं ऐकायला मिळेल. तुझं जेवण झालं का? प्रथमेश दादा म्हणतोय. प्रथमेश दादा चालू आहे. इकडच्या शिट्ट्या होत आहेत, छोले टाकलेत आणि इकडे चपात्या बनवते. ये जेवायला. वहिनी काय म्हणते रे प्रथमेश दादा? निलेश दादा म्हणते होय, नेहमी बिझी राहिले की निगेटिव्ह विचार येत नाही ना. हा म्हणजे मी माझ्या लाईफला ना एवढं बिझी करून घेतलंय ना की मला आजूबाजूला काय चाललंय हेच लक्षात, म्हणजे ह्याच्यावर लक्षच येत नाही. मला माझं काम करायचं आहे, म्हणजे माझं टार्गेट आहे हेच की यूट्यूब प्लस घर आणि मुलांचा अभ्यास, हे 3च आहेत माझ्याकडे. त्यामुळे मी म्हणजे असं बाकीच्या गोष्टींकडे लक्षच देत नाही. त्यामुळे खरंच यार, आपला हा ना फंडा सर्वांनी यूज करून नक्की बघा. कारण ना स्वतः जेव्हा बिझी राहाल ना तेव्हा लोक तुमच्याकडे येतील, आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना किंमत देता ना तेव्हा ती तुम्हाला किंमत नाही देणार. बघा, ही ह्युमन सायकोलॉजी आहे. हाय यशश्री, प्रीतू म्हणते हाय यशश्री, कशी आहेस तू? काल नाही आलीस, मला आठवण येत होती तुझी. सनी, हाय सनी दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात सनी दादा? जेव्हा कोकण आपलंच असं, आम्ही कोकणातला असं. सीमाताई, हॅलो सीमाताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे. काय करताय दीदी? सीमाताई, मी आहे जेवण बनवते, चपात्या बनवते आणि कुकराच्या शिट्ट्या आता भाजून गेल्या. कुकर बाबा नुसता भाजत राहिला. त्याच्यात टाकलेले छोले, आता त्याची भाजी बनवणार. माझा उपवास आहे, सो मी काही खाणार नाही. तुम्ही काय करताय सीमाताई, नक्की सांगा मला. जेवण झालं का? नाही सीमाताई, बनवते. तू बोलल्याप्रमाणे आजपासून काम वाढली आहेत म्हणून लाईव्हवर थोडा कमी येईन, पण ज्यांना सवय लागली आहे माझी ते काळजी करू नका, मी पुन्हा येईन. वा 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 वा, असू दे रे प्रेम. अजिबात असं म्हणणं नाही की आपली कामं करून माझ्या लाईव्हला या. ज्यांना कधी वेळ भेटेल त्यांनी नक्की या, है ना. कारण प्रत्येक जण आपल्या पोटा पाण्यासाठी सगळं करत असतो आणि ते माणसांनी करावं. यशेश म्हणते त्या दिवशी तो व्हिडिओ टाकलास ना राधेचा होता ना, आमच्याकडे गो ते का कोळीन म्हणतात आणि माझ्या सासरवाडीक ना ते का म्हणजे कुडाळच्या त्या पट्ट्याक राधा म्हणतात, आणि आमच्याकडे म्हणजे कुडाळच्या ह्या साईडिक म्हणजे हुमरमाळा किंवा ओरोस कसाल हेंका काय म्हणतात, कोळीन म्हणतात. आमच्याकडे कोळीन म्हणतात ते का. दत्तात्रय दादा म्हणजे तुम्ही फारच छान, थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी, जे जॉईन नाही आहे त्यांनी प्लीज जॉईन व्हा. सीमाताई म्हणतात मला पण सपोर्ट करा. हो ताई, नक्कीच, मी तुम्हाला कमेंट पण केलेल्या.
आणि सीमाताई असं म्हणजे आता जरी मी तुम्हाला सपोर्ट केला ना, हे सबस्क्रायबर राहत नाही. म्हणजे मी आता जाणार तुमच्या चॅनलवर आणि हे करणार. जे रिअल ऑडियन्स तुमचे व्हिडिओ वगैरे बघून करतील ना, ते कायम राहतात. त्यामुळे मी पण जास्त कोणाला सांगत नाही की मला हे करा, सपोर्ट करा, कारण ते सपोर्ट काही कामाचं नाही. जेव्हा तुम्ही स्वतः व्हिडिओ तुमचे लोकांपर्यंत पोहोचतात, ते आवडतात, ते बघतात आणि सबस्क्राईब करतात, ते तुमचे कायम स्वरूपाचे सबस्क्रायबर असतील. त्यामुळे शॉर्ट्स, व्हिडिओ, लाईव्ह ह्यावर भर द्या. नक्की तुम्हाला सपोर्ट स्वतः तुम्ही सपोर्ट क्रिएट करा. दत्तात्रय दादा चांगली गोष्ट आहे. येस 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 यश, मी काल तुझ्या लाईव्हला नाही आली त्याबद्दल सॉरी. अगो पोरा सॉरी कित्या गो बोलतो. असं नाही गो करूचा. संतोष, आमची शाळा सकाळची झाली. ओके म्हणान तू या मोबाईलवर असय काय? मस्त मस्त. परीक्षा कधीपासून रे? परीक्षा कधीपासून? प्रशांत दादा म्हणतायत परी. प्रशांत मामा रडतायत बाबा माझ्या. काय हो प्रशांत मामा, कशात रडतास तुम्ही? सीमाताई म्हणतात जेवण झाले माझे. ओके, जेवलात का? खूप खूप म्हणताय. स्वयंपाक झाला का बा? हा पेर झालं. त्यांचं ब्रेकअप झाले नंतर तर मी तिची विचारपूस केली, पण ते हेच बोलली की मी आता स्वतःला इतके बिझी करून गेले की त्याची आठवण. येस दादा, खरं आहे ते. आपल्या लाईफ मध्ये ना हा फंडा मी यूज केलाय, स्वतः यूज केला आणि त्यानंतरच मी आता हे लाईव्ह वर बोलली आहे. म्हणजे स्वतः मी तुला पर्सनल कॉल करून मी निलेश दादा मी नक्की तुला ह्याबद्दल सांगेन की काही गोष्टी अशा असतात ना. जाऊ दे निलेश, येत नाही बरोबर. खरंच ती म्हणजे ग्रेट आहे. हे आपल्यावर म्हणतात ना, हे आपल्या स्वतःवर आहे ते. म्हणजे एवढं लाईफस्टाईल. सीमाताई म्हणतायत हो. प्रशांत दादा, रंगपंचमी कशी झाली बा? रंगपंचमी आमची त्या दिवशीच झाली. काल तर महाराष्ट्रात होती ना. आमच्याकडे 5 दिवसांनी 3 दिवसांनी. हो बरोबर आहे. सीमाताई म्हणताय मी लाईव्ह घेत नाही अजून. घ्या सीमाताई, घ्या तुम्ही लाईव्ह. यशश्री म्हणते माझे पण शॉर्टला व्हिडिओ असतात. हो का यशश्री, तू पण टाकतेस? मला नोटिफिकेशन नाही कशी आली. नक्कीच मी तुझे बघेन यशश्री. सागर वासिम ताडवी मध्ये माझं रिलेशन सिलेक्शन BSF मध्ये. वा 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 वासिम भाई, खूप छान, मस्त, चांगली बातमी दिलीस होळीची. खूप छान, मस्त, कॉंग्रॅच्युलेशन. कोकणची प्रीती आहे या चॅनल कडून तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, शुभेच्छा. हाय प्रीते. सागर दाद्या फटकी घालतली बघ. डिझाईनची पेलन असा डिझाईन उठतली पाठीवर, तुझ्या पाठीवर बेलनची डिझाईन उठतली बघ. तिया पेढे घेत आई. हो हो दादा, गुलाबजामुनच आणून ठेवलेत मी. आता संध्याकाळी दाखवते मी तुम्हाला लाईव्ह वर. जय गोरोबा काका. गुरुनाथ दादा, जय गोरोबा काका. प्रशांत दादा, क्या हुआ? इश्कवाला म्हणते ती बोलली बाळा तू कुठे चालला जा, तू तर ऑलरेडी उशिरा आलास. ती बोलली बाळा कुठे तू चालला जातस, तू ऑलरेडी उशिरा आला. यू डोंट इवन नो लव मी. कसली रे कमी सांगू का मम्मीला, तू बनतो जाना. माझी सासू तुझी मदर, माझी होणारी हमसफर. हे भगवान, ये ना काम करने का ना मन नहीं करता भाई. गर्मी है गर्मी. निलेश दादा म्हणजे शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग. दादा राम दादा नमस्कार, स्वागत आहे. स्वागत आहे दादा. निलेश दादा म्हणताय हो ताई करू आपण डिस्कस डिटेल मध्ये. खूप छान सांगितलं आहे तू. कुठे गेला निलेश दादा, कुठे गेला? नेहमी स्वतः बिझी ठेवावे. येस, माझ्या लाईफ मध्ये
मी जेव्हा यूट्यूब सुरू नाही केलेलं तेव्हा माझ्या लाईफमध्ये फक्त ह्याला कॉल करणे, त्याला कॉल करणे, ह्याच्याशी बोलणे, त्याच्याशी बोलणे आणि ह्या सगळ्यात मिळायचं काय तर मनस्ताप, डोक्याला तेच आठवायचं, ह्याच्या बाबतीत हे झालं, त्याच्या बाबतीत ते झालं आणि त्यांच्या बोलण्याचा इफेक्ट आपल्या लाईफवर पडतो. त्यांच्यासारखं आपल्या लाईफमध्ये पण होत राहतं. त्यामुळे करायचं काय, आपण आपण स्वतःला बिझी ठेवायचं. आपलं कुठे आपल्याला काय आवडतं हे बघायचं, त्यात आपण काय करू शकतो हे पण पाहायचं आणि आपल्याला स्वतःला असं बिझी करायचं की समोरच, आणि आपण असं खुश राहायचं की समोरचा विचार करायला पाहिजे, अरे ये कितना खुश भाई है, क्यों ये प्रीति है इतनी खुश कैसे रहती है, क्या कारण होगा, ये सोचता रहना चाहिए. काय पटतंय का मंडळी? शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग, निलेश दादा, अभिनंदन वासिम, प्रशांत दादा, प्रीतिया सिस्टर, राजेंद्र दादा, हाय. आज राजेंद्र दादा टायमिंग वर आलेत. राजेंद्र दादा जीवन करू म्हणते, बिमार आहे का? नाही बाबा, मी बिमार नाहीये. निलेश दादा म्हणते, शिजले का छोले? होय, बोमटून बोमटून शिजले. का ग मारणार मला सीच? कारण तुम्हाला माझं नाव नीट नाही घेत की हो, म्हणून तू खाणार बेलन का मार की हो. आणि एक म्हणजे आपण जेव्हा ना स्वतःवर विचार करायला लागतो ना, स्वतःचा पॉझिटिव्ह विचार करतो, तेव्हा आपल्याला जाणवतं की आपल्यात खूप काही क्वालिटीज आहेत, फक्त ते आपल्याला माहिती नव्हते. समजलं का मंडळी? यशस्वी म्हणते, आज पुन्हा लाईव्ह किती वाजता आहे? पुन्हा नाही गो, पुन्हा लाईव्ह नाही घेणार आहे, कारण परीक्षा चालू आहे ना. परीक्षा झाली की मी 2 टाइम घेईन, संध्याकाळ पण घेईन आणि दुपारची पण घेईन. पण सध्या एक्झाम चालू आहे. मला फक्त परीने सांगायला पाहिजे, मम्मी तू शिकवलेलं सगळं आलं. परीला काय होते माहिती आहे, तिला मी शिकवलेलं ना जास्त कळतंय, आणि जर मी तिला ट्युशनला घातलं तर तिथं ती फक्त अशी, आणि जेव्हा मी तिला शिकवते ना तेव्हा तिचं सगळं कळतं. म्हणजे तिची पहिली टीचर मीच आहे, त्यामुळे तिला दुसऱ्यांनी कोणी शिकवलेलं किंवा ट्युशनला घालून काही फायदा नाही, पैसे वेस्ट ऑफ मनी. रामदास मध्ये कोकण आपलोच नाही, कोकण आपलोच कोकणात या. येस येस येस, कोकणातच येतले सगळे. निलेश दादा पण, रामदादा निलेश दादा पण कोकणातलो. 100% बरोबर पटले. येस हो निलेश दादा, खरंच मी तर अनुभवलंय, ट्राय पण केलंय, अनुभवलंय पण. हाय ऑर्गेमिंग, हॅलो हाय. रामदादा म्हणते, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सिद्धांत दादा म्हणतायत, अरे जा रे कुत्र्या. मला एकदा परी दाखव कशी दिसते ती. अगं आहे की माझा चॅनल, बघा तुम्ही. यशश्री माझं चॅनल बघ, तू बघितलंच नाहीयेस परी कशी दिसते ती. शॉर्ट्स मध्ये, सगळ्या मोठ्या लॉंग व्हिडिओ मध्ये आहे परी. सागर दादा जेवलीस का विचारतोय. नाही, पहिलं तुला बेलनी मारणार मगच जेवणार मी. विवेक दादा म्हणते, इंडिया विन वर्ल्ड कप, हिप हिप हुर्रे. येस दादा, खरंच खूप भारी कालची मॅच. यशस्वी म्हणते, इथे आलीस की भेटायचं आहे. हो यशस्वी, नक्कीच भेटू आपण. टेक्निकल यूट्यूब चॅनल म्हणतायत, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. ऑर्गेनिक म्हणतायत, टेक्निकल म्हणतायत, मेसेज गायब. सागर दादा म्हणतो, लाईक डन. सागर दादा को बेलन से मार पडेगी, सागर दादा को बेलन से मार पडेगी. सागर दादाची मम्मी म्हणणार, मार मार याला फटके घाल, लय आगाऊ झालाय पोरगा. बरोबर की नाही? अरे देवा रे देवा, हे जेवण नको आणि जन्म नको असं झालंय. काय करते ताई? कल्पना ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे कल्पना ताई, कशा आहात? स्वागत आहे, कशा आहात तुम्ही मंडळी? परी खुशी
पहिलं मी मेसेज पहिलं त्याचा ह्याचा होते विनोदचा. विनोद कल्टी मारले इधर से, नहीं तो बेलन से मार खाएगा तू भाई. स्नेहल ताई म्हणते ओ कुंभार मॅडम नमस्ते. ओ स्नेहल ताई नमस्ते. गाडगे मॅडम. यशस्वी म्हणते मला तिला प्रत्यक्षात भेटायचं आहे, व्हिडिओ मध्ये बघितलं. ओके ओके चालेल चालेल नक्की भेटू आपण. कल्पनाताई म्हणते आताच आले पेपर देऊन. कसा गेला कल्पनाताई पेपर? आवाज येत नाही तर ताई. ओके सॉरी हा. स्नेहल ताई म्हणते म्यूट काढा. इश्कवाला म्हणते आया मौसम डरमी कूल, आया मौसम डरमी कूल का, गर्मी में रहो कूल लगाओ डरमी कूल, प्रायोजक है डरमी कूल. टिंग टोंग. और इश्कवाला लो म्यूट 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 प्लीज. आवाज बंद का आहे? मी करते आणि विसरते बघा चालू करायला. यशस्वी म्हणते आवाज का नव्हता, मी म्यूट केलेला. त्यानंतर गोविंद दादा म्हणते कोण आहे हा विनोद? हा गंदी नाली का कीड़ा है वह, गंदी नाली का कीड़ा है वह. प्लीज इग्नोर, इसको इग्नोर करना है बस. सुनीता ताई म्हणतात हाय सुनीता ताई नमस्कार. यशस्वी म्हणते जाहिरात करायला जायला पाहिजे होतं तू. ओ माय गॉड ये क्या सुन रही हूँ. सुनिए यशस्वी काय गो. सुनीता ताई म्हणताय उषाचा कॉल आला होता ताई. ओ माय गॉड काय म्हणत होती उषा पाई मुलांनो. निलेश दादा म्हणतात नमस्कार राम भाऊ. गोविंद दादा म्हणतात विनोद तेरी माँ बहन नहीं है का? नहीं होगी इसलिए तो इधर आया. सागर दादा म्हणतात जा कट्टी मी नाही येणार लाईव्हला, प्रीतिया मारते मला. मारूंगी तुम्हें मारूंगी बेलन से, डिजाइन वाले बेलन से मारूंगी, नॉर्मल बेलन से थोड़ी मारूंगी. टैटू टाइप. एकट्याने मासे खातोस तू म्हणून मारणार रागाने. सगळे इकडचे एकट्याने मासे खातात. स्नेहल ताई म्हणते डबल टॅप डन. नाकावर डबल टॅप, डबल टॅप ऑन माय नोज. सागर दादा म्हणते आवाज येत नाही आहे. अरे म्यूट ना. एक दोन वेळेस लाईक करा प्लीज म्हणून म्हणत जा. अरे किती वेळा सांगायचं, ज्यांना करायचं ते करतील, जाऊ दे त्यांना. तुम्ही गेलात काय सांगा आधी पहिलं. प्लीज लाईक करो, प्लीज लाईक करो, प्लीज लाईक करो, प्लीज एवढंच बोलत राहायचं लाईव्ह मध्ये. चल नाही करना है मुझे ना, मत करो कोई. तेरी अदाओं पे मरता हूँ, तुझे लव मैं करता हूँ, तेरी अदा मरता हूँ. मंडळी प्लीज लाईक करा. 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 आता हेच लाईव्ह मध्ये बोलणार. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. अरे खरं आहे दादा 12:14 झाले. आता पण म्हणते बरं. मंडळी प्लीज लाईक करा. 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 आता का वाढत नाही? अरे मंडळी लाईक करा की. मी लाईव्ह बंद करून टाकते की. निलेश दादा म्हणतात ताई डायरी किती भरली? डायरी नाही भरक दादा. डायरीचो आणि माझा आता संबंधच संपलो. डायरी नको माका. चांगला मी या माझ्या डायरीवर लिहून ठेन, वाईट नको माझ्या डायरीवर. कारण वाईट मी नेहमी पुसून टाकतोय. मग चांगला माझ्या डायरीवर असा, वाईट मी सगळा पुसून टाकतोय. मी केले लाईक आता. ओके ओके बस आहे का?
यशस्वी म्हणते बस बस. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. अरे वा, असं म्हटल्यावर वाटतात. आताच मला कळलं. कुठे गेले ते दादा? राजपाल म्हणते हे भगवान, राजपाल भाई पण तेच सांगतात रे. मला तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. नुसतं मला वधूवर सूचक मंडळाचं अध्यक्ष करून टाकले या सगळ्या मंडळींनी. नाही करायचंय मला लाईव्ह आता. नुसते हे का पोरगी शोध, किती पोरा शोधू. लाईव्ह संपलंय का विचार करतोय आता. हे दादांसाठी खायचा पोरग्या बघू. राजपाल दादा काय या खैले असाय तुम्ही? राजपाल दादा कुठनं आहात तुम्ही? यशस्वी म्हणते बस बस जीव जाऊ घेत. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. तुम्ही प्लीज लाईक करा. करा पटकन. बोलन बोलन तोंड सुख दुखला माझा तरी 15 लाईक असत, 16 होऊन जाऊ दे. दिलीप जोशी म्हणताय जय श्रीराम जय श्रीराम. डोनाल्ड ट्रम्प आले तुमच्या लाईव्हला. ओ माय गॉड, तडे युद्ध चालू आणि हडे डोनाल्ड ट्रम्प काय करतात माझ्या लाईव्ह. ओ बाबांनो, तुमचं युद्ध बघा जाय तडे काय सुरू झाला आता. सर कशा युगात. चला चला तुमची प्रजा सांभाळा सर. माका माझी लाईव्ह मध्ये प्रजा सांभाळून. सागर दादा काय काय ह्या खायले कालव खायला ये. तू एकट्यान खातस आणि माका बोलयतस. एवढे लांब असे म्हणून बोलवतं. जवळ असतंस तर अजिबात सांगितलं नसतं. जरा खिडकी लावून खाल्लं असतंस ती. हा मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. कोणी काढून घेतलं तो? कोणी काढून? 18 होते परत 17 झाले. कोणी काढून घेतलं? पहिलं लाईक करायचो पटकन. दिलीप दादा म्हणते जेवण झालं का? दिलीप दादा बघलाय कितनी दहशत है मेरी. परत लाईक काढून घेतलाय. काढू नये. मंडळी प्लीज लाईक करा. दिलीप दादा प्लीज लाईक करा. दिलीप दादा प्लीज लाईक करा. इश्कवला लो म्हणते मेरे ख्वाब में आ जाए, आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने तो आए, मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने जो आए, मेरे ख्वाबों में जो आए. प्रायोजक है गाना.com. बस बजाना चाहिए गाना. क्लॅपिंग क्लॅपिंग क्लॅपिंग. मंडळी अरे यार काय चाललंय. 20 वर परत जात आहे लाईव्ह आणि परत 19 वर येत आहे. पटकन लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. डॅम्बी स्पॉन्सर विलास दादा म्हणते हॅलो ताई, गुड आफ्टरनून. लाईव्ह वरील सर्वांनाच गोड गोड शुभेच्छा. सर्व सुखी रहा ईश्वर शनी प्रार्थना. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. नमस्कार विलास दादा, स्वागत असा तुमचा. कोकणातली माणसं तुमची स्वागत करतात. कुशल दादा म्हणतोय मावशी मी तुझ्या चष्मा चोरणार. पहिलं लाईक करा सगळ्यांनी. चष्मा बिष्मा मी देणार नाही. ये मेरी जान है जान. चश्मा नहीं मिलेगा भाई, नहीं मिलेगा क्योंकि मैं लॉकर में रखती हूँ. फिर मैं भी भूल जाती हूँ कि मैंने कहाँ रखा था. नहीं मिलेगा. कुठं आहे डोनाल्ड ट्रम्प? गेला वाटतं तो. डोनाल्ड ट्रम्प गेले लाईव्हला. और गेमिंग म्हणते अगं मी काय म्हणतो ॲपल मला पाठवलं नाहीस. महाग आहेत महाग. 200 रुपये किलो आहे इकडे ॲपल. निलेश दादा म्हणते स्वागत आहे विलास दादा. ऑर्गॅनिक म्हणतात मेसेज गाय. मी आहे महाराष्ट्र लातूर. आहेत ना ताई सुनीता ताई. रामदादा म्हणते शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग. जय भवानी जय शिवराय. यशस्वी म्हणते बाय मी जेवून येते. ऑर्गॅनिक ओके यशस्वी जेवून ये. ऑर्गॅनिक म्हणते मी म्हटल्यापासून 20 लाईक झाले. हां परत ते काढून कशा घेतात? तुम्हीच घेताय का ते? देताच परत घेतास. खरं सांगा काय का. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी डोनाल्ड ट्रम्प प्लीज लाईक करा. तुम्ही
आमच्या महाराष्ट्रात माझ्या लाईव्ह केलाय, मग लाईक केल्याशिवाय जाताला. पहिले लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. डोनाल्ड ट्रम्प प्लीज माय सबस्क्राईब माय चॅनल अँड लाईक ऑन माय नोट्स. गॉप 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 गॉप. हाय रेल लवर समर्थ, लाईक करो. मी डिसलाईक केला आहे. मार खाशील बघा कुशल. पटकन लाईक कर. सागर काय बनवलं जेवण? आता भाजी बनवची. अरे छोलेची भाजी बनवते. चपाती झाले. 21 लाईक झाले. ओके चला जातो, भेटू परत. हो इश्कवाल्याला बाय बाय. काळजी घे. मंडळी प्लीज लाईक करा. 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 हे मला ऑर्गॅनिकनी सांगितलं आहे की सारखं बोलत राहायचं. मंडळी प्लीज लाईक करा. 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 लाईव्ह मध्ये हेच बोलणार मी आता. हो नाही तो रामदादा म्हणते जेवण काय? हा रामदादा जेवणाचा छोल्याची भाजी म्हणजे छोल्याची उसळ आणि चपाती. निलेश दादा ताई रुचिता बिग बीस मधून एविक झाला खरा हा काय? होय होय झाला गेला रुचिता बिचारा रडत. कोणतो विशाल नुसतो फना फना करून रडता. माझा रुचिता गेला, आता माका पण जाऊचा बाहेर. मी काय नाही तुझ्यासाठी केलंय. नेहमी कॅप्टन्सी तुकाच देऊचा विचार केलंय. आता माझा काय करू? मी एकटो पडलंय. सगळ्यांनी माका तोडल्यानी. असं नुसतं बोलताला बिग बॉस मध्ये. आणि काल तोंड कसा करून होतो याच्यावर गेम होते. असा चाललेला त्याचा. जेवण काय? हा छोल्याची भाजी आणि चपाती. कोण गेलो काय? हे भगवान, कोण गेलो काय रडायला? रुचिता गेला बिग बॉस मधून. मनात रडतय. ऑर्गॅनिक म्हणते अगं अंगद मन. ओके अंगद. मंडळी प्लीज लाईक करा. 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 डबल टॅप करा. डबल टॅप करा. डबल टॅप करा प्लीज. मंडळी लाईक करा. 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 हे भगवान डोक्या मॅट झाला रे बाबा. मालवणी सगळ्यांका बोल ऐकलव ताई. मालवणी सगळ्यांका बोल ऐकलव ताई. बोलते मी मालवणीच बोलते मधी मधी. बिग शैलजा म्हणतायत हाय. हाय शैलजा ताई नमस्कार. इश्कवाल्याला म्हणते बिग बॉस मधून गेली वर नाही. अरे मी नाही रडत होत, विशाल रडता. ता दाखवत होत. विशाल कसो फना फना करून रडत होतो. नुसतो फना फना. इश्कवाल्याला म्हणते अहो मंडळी लाईक करा नाहीतर जॉब चालू राहील. येस लाईक करा मंडळी प्लीज लाईक करा. मंडळी लाईक करा. लाईक करा. लाईक करा. कोकणच्या प्रीती याला लाईक करा. लाईक करा. लाईक करा. लाईक करा. लाईक करा. लाईक करा. आणि चॅनलला जॉईन व्हा. जॉईन व्हा. जॉईन व्हा. पटकन जॉईन व्हा. लवकर जॉईन व्हा. चटकन जॉईन व्हा. अरे लाईक वाढवा ना. काय हे अंगद दादा तू सांगितलंस म्हणून मी एवढं बोललोय. 22 वर चटकन रोवले सगळे. कोणच लाईक करणार नाही. इतक्या बिया बोलताय. मी सकाळपासून एक तर उपवास असा तरी इतक्या बोलताय. आणि यांका काय नाही पडला. कोण नाही लाईक करणार. अरे 23 नंबरला कोणीतरी लाईक केला. अहो मंडळी लाईक करा नाहीतर जप चालू राहील. मालवणी बोलाक लावताई. अहो दादा ज्यांका येणार नाही ती कशी मालवणी बोलतली ना. असं काही कंपल्सरी नाही ना. आता त्यांना मालवणी बोलाक लावणं ह्या चुकीची गोष्ट असा.
जेंका ज्यांना येतात ती बोलतली, जेंका आवड हा ती पण बोलती. गोरखनाथ पाटकर म्हणतायत हाय हाय. गोरखनाथ दादा. रामदादा म्हणताय रडा नको असं मी. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला मी खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. मी लाईक केलं, तुम्ही करताय ना प्रीती याच्या लाईव्हला, सपोर्ट देताय ना. बघा मंडळी, प्रेम किती तळमळीने लाईक करतोय आपण. इथं असं चाललंय, लाईक करतात परत रिटर्न घेतात, लाईक करतात परत रिटर्न घेतात. नको मला त्यापेक्षा. शिमगो झालो ताई. माका शिंगम्याक जाऊक नाही गवाक ना, रोमटाक म्हणा नैसरच आता तुम्ही बघा. पाखरा आज केलं मी तुला गाणं म्हण ग ताई. पाखरा आज केलं मी तुला नाही माहिती मला दादा कुठलं आहे गाणं. ऐकून म्हणावं लागेल मला. अभिजित दादा स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनल मधून. मी निघालो, तुम्ही येताय का या गाण्याच्या चालीवर. हे मला नाही गाणं माहिती. मी निघालो, तुम्ही येताय का. नंदू दादा म्हणतात व्हेरी गुड आफ्टरनून. व्हेरी गुड आफ्टरनून नंदू दादा, स्वागत आहे. नंदू दादा स्वागत आहे तुमचं. कुठून आहात नंदू, सॉरी नंदू दादा बोला, कसे आहात तुम्ही. स्वागत आहे. अभिजित दादा म्हणते दिलबरा ग तू माझी दिलबरा गाणं म्हण ग ताई. दिलबरा तू माझी दिलबरा. ऐकून म्हणावं लागेल दादा, मला नाही माहिती. माझ्या साईला भेटाया तुम्ही येताय का. नाही रे, मी नाही ऐकली ही गाणी. तुम्ही सगळे सांगताय ना, ती गाणी ऐकलीच नाही. दिलबरा ग तू माझी दिलबरा हे गाणं मला नाही माहित. पंढरपूरच्या गाणं म्हणता येईल. कुठलं म्हणू पंढरपूरचं. विठ्ठल माझा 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 माझा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. रामदास पंढरपूरचं गाणं म्हणता येईल. धन्य ती चंद्रभागा. ऐकून म्हणावं लागेल दादा. लॅरिस नाही माहिती मला.
पांडुरंग रुक्माई माझी. इश्कॉलर म्हणते मी लाईक केलं, तुम्ही करताय ना? प्रीतियाच्या लाईव्हला सपोर्ट देताय ना? कमेंट टाका, शेअर करा. प्रीतियाच्या लाईव्हला थोडं प्रेम द्या ना प्लीज. लाईक करा. 1 तास होत आलंय, लाईव्ह संपायची वेळ झाली आहे. निलेश दादा म्हणते खूप छान ताई, माझे फेवरेट गाणे खूप छान गायले. थँक्यू निलेश दादा, मलाही खूप आवडतं. मी गाणी ऐकते जे मला आवडतं आणि तीच लाईव्ह मध्ये बोलते. आता हे सगळे मला सांगतायत की सैराट पिक्चर मधलं गाणं म्हण, पण मला येत नाही. मला ती गाणी सांगतात ती येतच नाही, मग काय करू? सैराट मधलं कुठलं आहे? याड लागलं र, रंगल तुझ्यात याड लागलं र, वासई कस्तुरी. लॅरिस कमी पडतायत मला. रामदादा, आम्ही दरवर्षी पंढरपूरला जातो. वा वा, खूप छान दादा, खूप छान. यशश्री म्हणते हाय यशश्री, जेवलंय गो. रामदादा म्हणते छत्रपती शिवाजी महाराजचं गाणं म्हण. कुठलं म्हणू? शूर आम्ही सरदार, हमाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. गोयना मला मोबाईल पाहिजे यार, आणि दोघांनी पण आल्यावर घेतलाय मोबाईल. मला एक मोबाईल द्या, मोबाईल द्या. चला झालं झिंग झिंग झिंगाट, झालं झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग, झालं झिंग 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 झिंग. मंडळी पटकन कमेंट करा सर्वांनी. नको नको, थांब 2 मिनिटं. हा नको, असं चार्जिंग विचार. झुलवा पाळणा पाळणा पाळ. निलेश दादा, लाईव्ह मध्ये स्क्रीन मिनिमाइज होऊन चॅट जीपीटी ओपन होऊ शकते का? नाही नाही. संस्कृत भोजन म्हणा ताई. दादा काय काय सांगताय मला. यशस्वी मध्ये काय करताय तू? झाला जेवण? नाही गो, बरा. चल येते ताई आता. टाटा, काळजी घे. होय होय दादांनी नक्की. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. हाय PM साहेबा. हाय स्वरतन, काय करते तू? झाला जेवण? नाही गो, भाजी बनवची या, गरमी जाऊ लागली. रामदादा, आमका एक भीती वाटता, ती म्हणजे ताईची. कसली भीती दादा? शिवरायांची लेख. थँक्यू. चला आता 10 मिनिटात रवली, मी लाईव्ह संपवतलोय. घडू दे नवी कथा आता राजा, घडू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे जगास. ताट होती माना, उंच होती नजरा, यारे तेच्या राजाला मानाचा मुजरा. इथं थोडस चुकलं मला.
ताट होती नजर, ताट होती माना, उंच होतील नजरा, प्यार येतेच्या राजाला. नोंद नवा इतिहास, उंच होती नजरा, मानाचा मुजरा, राजा रचू दे नवा इतिहास, तुझ्या गडाची ही व्यथा राजा कळू दे साऱ्या जगास. ताट होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजा मानाचा मुजरा. बघतोस काय, मुजरा कर. NKG, हाय NKG भाई, नमस्कार, कसे आहात? झालं का जेवण? नाही दादा, जेवायचं आहे. राम दादा म्हणताय ताई. संतोष राऊत म्हणतायत नमस्कार. नमस्कार संतोष दादा. स्वरतन म्हणतायत ताई तू पहिलं गाणं नव्हती म्हणत, आता सिंगर झाली. तुमच्यामुळे. आणखी काय, माझ्याकडे प्रेक्षकच कोण नाही ना, त्यामुळे तुम्ही प्रेक्षक माझे. कोणाक संपवतलं गो, कोणाक संपवतलं गो? भ्रष्टाचाराक पहिला संपवतलंय. एक परी खुशी एक ओनियन आणून दे ना मला तिकडसून प्लीज बेबी. आता परत संतोष दादा नमस्कार. नमस्कार संतोष दादा. राम दादा म्हणतायत ताई. NKG म्हणतायत हाय हाय ताई. राम दादा म्हणतायत ताई आवाज मस्त. NKG थँक्यू सो मच. इश्कवाला मध्ये रंगले रे लाईव्ह आता रंगले, मजेदार क्षण सारे जमले रे. लाईक आणि कमेंट करून इथे सगळेच इथे जुळलेले रे. थँक्यू इश्कवाला लव. बघतोस काय, मुजरा कर. कृष्णा दादा म्हणतायत आवाज खूप सुंदर तुमचा ताई. थँक्यू कृष्णा दादा, तुमचंही खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. तुम्ही कुठून आहात कृष्णा दादा? प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. माझं रोज लाईव्ह असतं. NKG म्हणतायत कुठे राहता तुम्ही? NKG दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मू वरून चालू आहे. रामदादा म्हणतात शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्गची लेख आहे आमची. थँक्यू सो मच. जय शिवराय. रामचंद्र म्हणतात ताई यशस्वी मध्ये माझा मेसेज वाचला नाही, कुठला होता ग? बघते हा. इकडे इलस तर कधी तरी सगळ्यांका घेऊन ये. कोणाकोणाक घेऊन ये? दोघांका कोणाकोणाक घेऊन ये? आली आम्ही. खुशी तुका बघा जेवण आताशी पोरं ऐकणत नाही. ऑल इंडियन गुनू ये मालवणा. ऑल इंडिया घेऊन ये मालवणा. होय होय घेऊन येतोय. पण माझं चाकू गया आता गाऊन नाही सो. नजरा ताट होती नजमाना. मंडळी पटापट लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. आता मी लाईव्ह संपवते, मला व्हिडिओ पण बनवायचे आहे. सो फक्त 2 मिनिटं मी लाईव्ह घेते. ओके मंडळी. आणि 16 तारीख नंतर आपण 2 टाइम लाईव्ह येणार आहोत. यशस्वी म्हणते असाच दिसतं ना, नाहीतर मी ओळखू शकत नाही तुला.
नाही गो, मी असंच नाही दिसणं. यो फिल्टरचो कमाल असा. समजला, यो फिल्टरचो कमाल असा. फिल्टर काढून दाखवते. हा थांबा तुम्ही बघा, हे बघा. फिल्टरचो कमाल. यो फिल्टरचो कमाल नाही, विदाउट फिल्टर. संभाजी राजे गाणं म्हणा. दादा आता गाणं नाही म्हणत मी. पुढच्या लाईव्हला चांगला त्या लाईव्ह तुम्ही मला आठवण करा. पुढच्या लाईव्हला मी त्याच गाण्याचा चांगला रिहर्सल करीन आणि तेव्हाच बोलेन. तरी पण तसाच दिसतो. ॲब्रो विब्रो करूक नाही नको. काय सांगतो पहिल्या पोरांमुळे टाइमच नाही गावना. कोणाकोणाक वाटतला काय यार, एकटा तर असत आणि 2 पोरगे आणि 1 भाऊ, एवढ्यांचं फॅमिली असं एका काही की कामं असत. पण तुका सांगू, आपल्या घराकडे ना सगळी मिळान कामं करतात. समजलं ना. आता जॉईंट फॅमिली असली तर मिळान करतली किंवा काय. पण मी सरी एकटा सगळी कामं ना मी एकट्यानंच करतोय. झाडू पोछा बाकी जेवण बिवण. आता बघा, जॉईंट फॅमिली किंवा एकत्र फॅमिली असली, आपले काका काकी सगळी एकत्र असली तर एक भांडी घासता, एक जेवण करता, एक सांबारा करता, एक भाजी करता. माझा तसा नाही ग, माझा सगळाच करूच लागता. तरी पण चलला, काय बोलतो. कशिश का गाणं मराठीत. दिल नाही दिलं, दिल नाही दिलं, दिल नाही घेतलं, नाही दिल नाही दिलं, दिल नाही घेतलं, मग सांग ना काय केलं. या दुनियेत येऊनी प्रेम नाही केलं तर काय केलं. हे कसं वाटतं ना. मॅम लाईव्ह आल्यास पैसे भेटतात का. दादा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला काही फीचर्स ऑन होतात, त्यामुळे पैसे भेटू शकतात. जसे की सुपर चॅट, सुपर स्टिकर वगैरे असतात. हे चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मिळतं. माझं चॅनल अजून मॉनिटाईज नाही झालंय. यशश्री मेसेज तुझा कुठे गेला, दिसत नाहीये. तरी पण तसाच दिसतस. नीट सूर ताल लाव जमतला. दिल नाही दिलं, दिल नाही घेतलं, मग सांग ना सांग काय केलं. या दुनियेत येऊनी प्रेम नाही केलं तर काय केलं. बस ना. गेलं गेलं गेलं. मराठी हिंदी मध्ये होते. दिल ना दिया, दिल ना दिया, बोलो तूने ये क्या किया. मरू दे, आपण नाही म्हणले. मी नाही म्हणायचंय. सासरवाडीत माणसा किती असत. खूप असत गो सासरवाडीत. खूप असत. म्हणजे 3 सासरे 3 साशी आहे. त्यांची 2 झील. त्यांची आम्ही सुने, आमची पोरा. आम्ही 2 म्हणजे 2 जावे इलं असं. म्हणजे 2 बहु सुने इलं. अजून बाकीचे येऊचे 5-6 तरी येऊचे. आमची जॉईंट फॅमिली असं ना, त्यामुळे स्कूल मध्ये अब अच्छा लगा कशिश को मराठी में सुकून मिला. कशिश, अरे लाईक करा मंडळी, लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. 26, 27, 28, 29, 30 लाईक्स होऊन जाऊ दे. पण लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. गाना सुनेगी क्या, सुनेगी क्या, सुनेगी क्या. मंडळी लाईक करा चॅनलला. चला आता मी लाईव्ह पण संपवते मंडळी. पटकन पटकन कमेंट करा.
बाय तरी करायला थांबायचं होतं, सगळे पळाले की काय? चल आता जातो, काळजी घे. अगं मोबाईलची काळजी, गरम झालो. चला बाय बाय. बाय यशश्री, बाय रामदादा, बाय यशश्री, रामदादा बाय बाय. बाय प्रेम. जय जय राम कृष्ण हरी. बाय बाय. यशस्वी म्हणता त्या दिवशी तू माका सांगत होतस की झारापच्या कुंभारवाडी तुझी कोण नातेवाईक असत म्हणून. अरे रे माझं तो भेटायला सांगतोय. हाय नको, लाईव्ह वर नको, भेटायला सांगते. ओके, भेटलंय की भेटलंय की सांगतोय. एक नंबर इलो. चला आता मी लाईव्ह संपवते. बाय यशश्री. इथं नको लाईव्ह वर, लोक माझ्या घराकडे पोहोचतील. हा चल आता बाय बाय. बाय बाय.